सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचे ऋणानुबंध शेकडो वर्षांपासूनचे. येथील समुद्र किनाऱ्यांची गाज नेहमी देश विदेशात आहेच, पण या कोकणचा ऐतिहासिक वारसा प्रचंड जाज्वल्य आहे. तब्बल 24 सागरी गडकिल्ल्यांना कडेवर घेऊन हा विशाल सागर इतिहासाची साक्ष देतोय. दोन्ही जिल्ह्यातील बंदरे सुद्धा पारंपरिक संस्कृती दर्शवतात. हे गडकिल्ले, बंदरे सागरी विकासाची पॉवर आहे. पर्यटनातून कोकणचा कॅलिफोर्निया करण्याची ताकद या ऐतिहासिक वास्तूत नक्कीच आहे. पर्यटनाच्या लाटा जर उसळल्या तर विकासाच्या किनाऱ्यावर त्या नक्कीच धडकतील. त्या दृष्टीनं कोकणचं सागरी वैभव आणि महत्त्व अधोरेखित होतं. सागरी किनारे, गडकिल्ले, बंदरे केंद्रबिंदू ठेवून सागरी सौंदर्याला कुठलीही बाधा न पोहोचवता आता पर्यटनाच्या दृष्टीनं कोकण एक पाऊल पुढे टाकण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न व्हायलाच हवे. सागरी कोकण म्हणजे भारताचं दुसरं नंदनवन, असे उद्गार पंडित नेहरूंच्या तोंडून बाहेर पडले होते. त्यांनी कोकण प्रदेशाला प्रथम भेट दिली तेव्हा कोकण दर्शनानं ते प्रभावित झाले होते. कोकणातील सिंधुदुर्ग हा तर सर्व गुणसंपन्न जिल्हा म्हणून परिचित आहे. येथील उत्कृष्ट दर्जाचा खनिज साठा, येथील निसर्ग सौंदर्य या विविध गोष्टींमुळे सिंधुदुर्गाचं नाव 7 समुद्रापलीकडे पोहोचलंय. व्यापाराच्या दृष्टिकोनातून कोकणच्या किनारी भागाचा विचार करता येईल. सिंधुदुर्गात औद्योगिक क्षेत्रात अग्रेसर असलेलं रेडी गाव खनिज निर्यातीसाठी भारतातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे. या गावातील रेडी बंदर 60 वर्षापूर्वी फारसं परिचित नव्हतं. 1948 साली पंडित माइन्स ओनरने फकीरा नामक पहिल्या मालवाहू बोटीतून रेडी भागात मिळणारं खनिज रुमानिया देशात प्रथम पाठवलं गेलं. तेव्हापासून रेडी बंदरातून खनिज वाहतूक सुरू झाली. हा पहिला प्रयोग काही कारणास्तव आणि तांत्रिक अडचणींमुळे यशस्वी झाला नसला तरी आज रेडी बंदरानं जागतिक नकाशावर आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. परदेशात खनिज निर्यात करणारं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे एकमेव बंदर आहे. येथील लोह खनिजाची निर्यात सध्या चीन आणि इतर देशात केली जाते. त्यामुळे या बंदराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वेंगुर्ले बंदर म्हणजे पूर्वीची प्रसिद्ध उतारपेठ होती. स्वातंत्र्यपूर्व काळात वेंगुर्ला ही पश्चिम किनारपट्टीवरील सर्वात मोठी बाजारपेठ. व्यापारी खूप दूरवरून यायचे. येथील वैभवशाली मुंबई बाजार म्हणजे आताचं माणिक चौक दिमाखात प्रचंड व्यापाराची उलाढाल करीत होतं. अर्थात या सर्व उलाढालीचं स्रोत होतं वेंगुर्ले बंदर. त्यावेळी मच्छीमारी नौका गलबत पूर्वी त्यांना तारू म्हणत. ती सुव्यवस्थितरित्या वेंगुर्ले बंदरातून ये जा करीत होती. कालांतरानं व्यापारी जहाजांची ये जा आणि त्यानंतरही सुरू असलेली प्रवासी बोट व्यवस्था बंद झाल्यानं हे बंदर दुर्लक्षित होत गेलं. तरीही पर्यटनाच्या माध्यमातून या बंदराचा विकास होतोय. स्वातंत्र्यपूर्व काळात छत्रपती शिवाजी महाराजांची सत्ता असताना विजयदुर्ग येथील आरमार जेवढं भक्कम होतं तेवढीच व्यापारी पेठ मजबूत होती. त्यामुळे आर्थिक सुबत्ता होती. 1975 पर्यंत हा व्यापार टिकून होता. BS & कंपनी, त्यानंतर चौघुले आणि मोगल लाईन कंपन्या मालवाहतुकीबरोबरच प्रवासी बोटी चालवायच्या. 800 प्रवासी क्षमता असलेली बोट वाघोटणच्या आत जात असे तर 1200 प्रवासी क्षमतेची बोट विजयदुर्ग बंदरात थांबून गोवा कारवार पर्यंत जायची. 1990 पर्यंत विजयदुर्गमध्ये मच्छीमार सुबत्ता होती. शिडाच्या होड्या तसेच लाकडी होड्यांना इंजिन बसून विजयदुर्गच्या खाडीत मच्छीमारी व्यापार मोठ्या प्रमाणात चालायचा. त्यानंतर 2000 सालापासून फायबर पाती आल्या. विजयदुर्ग बंदराला ओरिएंटेड पोर्ट म्हणून मान्यता मिळाली आहे. त्यामुळे सिलिका, मॅग्नीज वगैरे इथून निर्यात होऊ शकते. मळी निर्यात प्रकल्पही चालू होऊन कोल्हापूर, सांगली येथून येणारी मळी या बंदरातून निर्यात होत आहे. रत्नागिरीतील जयगड महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. भारत सरकारनं या किल्ल्याला 21 जून इसवी सन 1910 ला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील महत्वाचं ऐतिहासिक बंदर. या बंदरावरच शास्त्री नदीच्या मुखावरील दक्षिण काठावर जयगड किल्ला वसलेला आहे. रत्नागिरीमधून निवळी गावामार्गे डांबरी रस्ता थेट जयगड पोलीस चौकीजवळून किल्ल्याच्या मुख्य दरवाजासमोर येऊन संपतो. मुख्य दरवाजा शेजारी पूर्वेकडे एक छोटा दरवाजा असून ही वाट जयगड बंदराकडे किंवा किल्ल्याच्या पडगोटाकडे जाते. जयगड खाडीच्या उत्तरेला विजयदुर्ग तर दक्षिणेला जयगड
असे 2 किल्ले बांधण्यात आले। जयगड हा किल्ला 16व्या शतकात विजयपूरकरांनी बांधण्यात आला। इंग्रज काळात किल्ला हे कचेरीचं ठिकाण। किल्ल्यावरून आता जयगड आंग्रे बंदर दिसतं। किल्ल्यावरून दूरवरचा प्रदेश न्याहाळता येतो। आंतरराष्ट्रीय दर्जाचं बंदर म्हणून जयगडकडे पाहिलं जातं। जयगड किल्ला हा एक अभियांत्रिकी शास्त्राचा चमत्कार आहे। संरक्षण मजबूत करण्यासाठी किल्ल्याभोवती खोल खंदक बांधलेला आहे। JNPT बंदरात मालवाहतुकीसाठी प्रचंड गर्दी होत असल्यामुळे त्याला पर्यायी बंदराचा शोध घेण्यास सुरुवात झाली। त्यासाठी जयगड येथील JSW बंदराचा विचार सुरू झाला। या ठिकाणाहून कोकणातील आंबा, काजूसह प्रक्रिया पदार्थांची निर्यात करता येणार आहे। तसेच JNPT बंदरावरचा निर्यातीचा भार हलका होईल आणि कोकण ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट हब बनेल। 1994 मध्ये मात्र एक अभूतपूर्व आणि धाडसी पाऊल उचलण्यात आलं। भारतातील पहिला आणि एकमेव सुरमी उत्पादन कारखाना रत्नागिरी इथं उभारण्यात आला। तेव्हापासून गद्रे मरीन ही जगातील 3री सर्वात मोठी सुरमी उत्पादक बनली। रत्नागिरीच्या दीपक गद्रेंनी आपला व्यवसाय परदेशात पोहोचवला ते कौतुकास्पद आहे। आज घडीला गद्रे मरीन ही जगातील 3री सुरमी प्लांट असलेली कंपनी आहे। रत्नागिरी, महाराष्ट्र, अनुक्रमे चोरवाड, गुजरात ब्रह्मावर आणि कर्नाटक अशा ठिकाणी गद्रे मरीनचे 3 प्लांट्स आहेत। डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ अंतर्गत असलेल्या रत्नागिरी येथील झाडगाव मधील सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्रानं सुरू केलेल्या मत्स्यालयात हे सर्व आपल्याला पाहायला मिळतं। हे मत्स्यालय अतिशय चित्ताकर्षक असून यामध्ये गोड्या पाण्यातील माशांचे एक्वेरियम, सिक्लिड माशांचे एक्वेरियम, पाण वनस्पतींचे एक्वेरियम तसेच मरीन एक्वेरियम बनवण्याकरिता आधुनिक फिल्टरेशन आणि प्रकाश योजनेचा उपयोग इथं करण्यात आला। रत्नागिरी शहरात डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाच्या अधिपत्याखाली मत्स्य महाविद्यालयाचे सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र रत्नदुर्ग किल्ल्याजवळ आहे। इथं खाऱ्या आणि गोड्या पाण्यातील विविध प्रकारचे मासे आणि इतर जलचर यांचं संग्रहालय आहे। देशातील पहिल्या सागरी विद्यापीठाची लवकरच स्थापना होणार आहे। रत्नागिरी जिल्ह्यात देशातील पहिलं सागरी विद्यापीठ आणि शासकीय विधी महाविद्यालय स्थापन केलं जाणार आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावाला नुकतीच मंजुरी दिली। त्यामुळे भारताच्या पहिल्या सागरी विद्यापीठाच्या माध्यमातून समुद्रासंबंधी विषयांवर सविस्तर अभ्यास करता येणार आहे। रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी यासाठी पुढाकार घेतला। या सागरी महाविद्यालयाला 500 ते 600 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे। आता समुद्रावर अभ्यास संशोधन करणाऱ्यांना नवीन संधी उपलब्ध होणार आहे। यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी 50 एकर जागा देण्यास तयारी दर्शवली आहे। रायगड जिल्ह्यातील रेवस ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेडी पर्यंतचा सागरी महामार्गाला अखेर सार्वजनिक बांधकाम विभागानं मान्यता दिली आहे। विशेष म्हणजे याच वर्षी महामार्गास मान्यता देऊन रस्त्याच्या कामासाठी विकास महामंडळाकडे सोपवण्यात आला। 498 किलोमीटरच्या या महामार्गाच्या बांधकामासाठी 10,000 कोटींचा खर्च प्रस्थापित आहे। हा मार्ग रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यातून जाणार आहे। मात्र मुंबईकरांना गोव्याला जाण्यासाठी या महामार्गाचा फायदा होणार आहे। त्यामुळे सिंधुदुर्ग रत्नागिरीचा सागरी मार्ग विकासाचा नवा ब्रँड बनेल असा विश्वास व्यक्त होतोय। स्वप्नील परब, कोकण सात लाईव्ह, सिंधुदुर्ग।